आता हे तुम्ही सूप बनवणार आहात ते तुमचे किती कस्टमर साठी सूप आहे? 50 माझे 50 आणि 100 ठरलेले फिक्स. हे अजिनोमोटो विनेगर येते काहीच नाही, एकदम साधं साधं. मच्छी नाही खात. मच्छी नाही खात. मला जर चान्स भेटला तर तुम्हाला यांचा स्टॉल वरती पण यांची प्रोसेस दाखवेल मी. सर्वात इम्पॉर्टंट असतं म्हणजे दिसूनच माणसं विकत घेतील बघा. आता हे उकळे आलेले. मम्मी ह्याला कॅट फूड आणून द्या, आपल्याकडे आहे ना. एकदम कडक झाले. आवाज येतो कुरकुरीत आवाज येतो. कुरकुरीत झाले. थांब एक बाउल दे मला. ते म्हणजे एकदम मस्त छान झाले. अजून ती भजी पण खायची आहे, पण गरम आहे. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. कांद्याची पात एकदम बारीक कापते. खाली थोडस नावाला त्याला टाकलं पाहिजे सुपामध्ये. कांद्याची पात लागते एकदम थोडीशी, जास्त पण नाही टाकायची. आता मग ते कांद्याचाच वास सर्व लागतो. हे भरपूर झाले. आता हे तुम्ही सूप बनवणार आहात ते तुमचे किती कस्टमर साठी सूप आहे? सूप माझे कम से कम 50 माझे 50 आणि 100 ठरलेले फिक्स. हे फिक्स माझे ठरलेलेच आहे. 100 किंवा 50 ठेवलेली. थोडीशी वाटली. त्यात 4 मिरच्या आहेत, 4 लसणाचे पाकळ्या आणि अद्रक आहे अर्धा लसूण, म्हणजे 50 ग्राम अद्रक आहे. 4 मिरच्या, 4 लसणाच्या पाकळ्या आणि अद्रक 50 ग्राम याचं मिश्रण करून मी वाटलेले. हे 3 वस्तूचे मिश्रण केलं. 3 वस्तूंचं मी थोडंच हे केलं, कारण सूप जास्त तिखट मुलं खात नाही. हे मिक्सरला लावताना पाणी टाकलं का तुम्ही त्यात? हो, थोडस नावाला टाकलं. 2 चमचे पाणी टाकले खाली. ते काय पाणी जास्त नाही, 2 चमचे पेस्ट बनवली. आणि ही नुसती अद्रक लसणाची पेस्ट आहे. ही वेगळी घेतली आपण. ही वेगळी. आणि इकडे आपण सोया सॉस आणि मीठ लागणार आहे. आणि इकडे आपल्याला कांद्याची पात आहे. म्हणजे एवढ्या साहित्याने आपण सूप बनवणार आहे. अर्धी वाटी म्हणजे अर्धा टोप अर्ध वाटी कॉर्नफ्लॉवर. हे आपले 6 साहित्याने आपण. या सूपचं नाव का आपल्या? 4-5 मंचुरियन सूप. मंचुरियन सूप मी तुम्हाला बनवून दाखवते. मागे मी मंचुरियन सूप नूडल्स बनवून दाखवलेलं. मी आता खाली मंचुरियन सूप बनवून दाखवणार. म्हणजे याच्यातून आपण मंचुरियन भजी खाणार, मंचुरियन सूप बनवणार. आणि मग त्याच्यामध्ये मी तुम्हाला मंचुरियन बनवून सुपामध्ये कसं सर्व करायचं ते दाखवणार. आणि आपल्याला एक बाउल कसं भेटतं, तुम्ही कसे विकता एक बाउल? मी 20 रुपये प्लेट. त्यात भजी टाकून ना? मंचुरियन भजी टाकून 20 रुपये आणि नूडल्स सूप असले तर 15 रुपये. हे 2 चमचे आहेत. हे जे सुपाचे चमचे आहेत ना, ते 2 चमचे. हे भरपूर झाले. आता याच्यामध्ये पहिले अद्रक लसूण टाकणार. त्यामध्ये चटणी टाकणार. आला वास. आता याच्यामध्ये थोडस 1 ग्लास सोया सॉस. हे दोघांचे गोळ झाले चांगलं मिश्रणाचं. आता मी थोडं पाणी घेते. हे 3 तांबे मी पाणी घेतलेले. मोजून 3 तांबे. तर मी थोडे पाणी टाकणार. अर्धा मी कमी केले, म्हणजे अर्धा पाणी मी त्याच्यामध्ये टाकलेलं. तरी मसाल्याचं जेवढं आहे ना, अद्रक मिरच्या लसूण याची पेस्ट मी पाण्यामध्ये हे करणार. म्हणजे हा पाणी आपल्याला संपूर्ण वापरायचं. जेवढं चटणीचं आहे तेवढं ते धुवून काढणार. आपण ह्याच्यात आपलं सोया सॉसचं पण आपण ह्याच्यात सर्व मिक्स करून टाकले. सोया सॉसचं जे ग्लास आहे छोटं, त्यातलं पण मी आपलं जेवढं सर्व राहिलं होतं ते सर्व ते पाण्यामध्ये आलंय. आता ह्या पाण्यामध्ये मी एक कॉर्नफ्लॉवर, अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर आहे ते टाकणार.
कारण त्या पाण्याचा पण कलर ब्राऊन झालेला आहे. सूप बनवताना कॉर्नफ्लॉवर अर्धी वाटीच टाकायचं, जास्त कॉर्नफ्लॉवर टाकायचं नाही कारण सुपाच्या गाठी होणार, मग ते खायला बरोबर नाही लागत आणि चव नाही लागत. असं खाताना नुसत्या गाठी गाठी होणार. असं पातळ झालं पाहिजे सूप, कारण ती उकळी आली ना ते आपोआप घट्ट होतं. आता हे मी याच्यामध्ये सोडते सुपामध्ये. तर त्याच्यामध्ये मी एकच चमचा मी एकातला अर्धा चमचा मी मीठ टाकतो. आता तुम्ही कांद्याची पात कधी टाकणार? उकळी आल्यावर. म्हणजे याला उकळी आली की आपलं सूप रेडी झालं ना. म्हणजे याच्यामध्ये विनेगर वगैरे काही नाही, अजिनोमोटो विनेगर हे ते काहीच काहीच टाकायचं नाहीये. एकदम साधं साधं. आता हे मंचुरियन मी काय टाकते, म्हणजे मंचुरियनचं सुपाला उकळी येऊसर मी मंचुरियन मध्ये तेलामध्ये भजी सोडते. आणि जर आपल्या व्ह्युअर्सनी जर हे बघितलं नसेल रेसिपी कशी बनवली आहे तर तुम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये बघू शकता. हे जी रेसिपी आम्ही टाकली आहे. आता हे माझे कसं स्टॉलवर गरम गरम असतं ना, त्याच्यामुळे मग माझे कस्टमर धावून येतात की आंटीकडे मंचुरियन चांगले गरम गरम फ्रेश माल भेटतो खायला, ते पटकन येतात. सूप आपण रेडी करून येतो, फक्त भजी तुम्ही तिकडे तळता. हा, भजी मी तिकडेच तळते आणि बाउल मध्ये घरामध्ये सर्व बनवून घेऊन जाते आणि एखादी मंचुरियन भजी मी तिकडे फ्राय करून गरम गरम हे करते देते. आणि ते कसं तयार करतात ते तुम्हाला शेवटी दिसेल. हा, आणि काही काही कसे म्हणजे त्यांचा व्यवसाय आहे चायनीजचा मोठा मोठा, तर ते तुकडे करून मंचुरियन सुपामध्ये देतात. तर मी तसे देत नाही, मी अख्खे मंचुरियन देते. असे मी तुकडे करून देत नाही. आपण पण त्यांच्याकडून 5 रुपये 10 रुपये जास्त घेतो, तर आपण पण एक अखंड मंचुरियन करूनच त्यांना देतो. आणि तुमच्या कॅटचं नाव काय? किट्टू. किट्टू बघा तुम्हालाच बघतोय. एक प्राणी घरी असा बनवा मी. टॅक्सन आहे ना माझा, अजून एक आहे त्यांचा बाहेर. टॅक्सन आहे. तुम्ही इकडे भजी तळता तोपर्यंत मी तुमचं टॅक्सन दाखवतो त्यांना. कुठे तिथेच असतो बसलेला. आहे ना तिकडे. हा. किट्टूला काय पाहिजे मम्मी? ह्याला कॅट फूड आणून दे, आपल्याकडे आहे ना कॅट फूड. आताच आणून देतो ह्याला, खाईल ना. सगळं खातात, मंचुरियन भजी खातात, तो विचार कर. आपली कॅट काय नाही खात. आपण काय खाते का? हे मच्छी नाही खात. मच्छी नाही खा. मच्छी नाही खात. नाही, काय ना काय आहेच माणसांचं. प्रत्येकाचं प्राण्यांचं काही नाही काय आहे. आमची दूध नाही पियत, बाकी कायच नाही. फक्त कॅट फूड पाहिजे, चिकन मच्छी पाहिजे बस. मच्छी नूडल्स खाते. खाली नूडल्स शेव पाहिजे. बघा, जर आपले पैसे वाचतात, कारण चटणी घेत नाही. चटणीचे पैसे वाचतात. पण आवडीने खाते. मागून खाल्ला, तिने आवाज दिला द्यायच्या अगोदर. आता सूपला बघा वरती एक वेगळा लेअर आला त्याला. फ्लेवर आलाय ब्राऊन कलर. कलर पण कलर पण आहे. आणि इकडे आपल्या भजी पण जास्त वरती आल्या. ना पातळ, म्हणजे जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त घट्ट पण करायचं नाही. मीडियम एकदम करायचं. एक असं सूप झालं पाहिजे. घट्ट झालं तर मग ते खाण्यात मजा नाही. मग ते तोंडाखाली सगळं गाठी गाठी लागतात. कॉर्नफ्लॉवर मळमळीत मळमळीत लागतं. उकळी आली तर मग ती कांद्याची पात टाकणार, नाही तर मग ते नरम होणार. सुपासाठी मी भजी हे केलेले, फ्राय केलेले आहेत. नाहीतर मी माझे मंचुरियन भजी मी माझ्या स्टॉलवरच करते गरम गरम. मला जर चान्स भेटला तर तुम्हाला यांचा स्टॉल वरती पण यांची प्रोसेस दाखवेल मी. हा, भजी मस्त झाले, एकदम कुरकुरीत, कलर पण छान आलाय. ह्याची रेसिपी आम्ही टाकली आहे, तर तुम्ही बघू शकता. आणि खूप टेस्टी लागते ही भजी. सर्वात इम्पॉर्टंट असतं म्हणजे दिसूनच माणसं विकत घेतील बघा. या सुपाला आता ही उकळी आलेली, अशी उकळी यायला अशी लागते. उकळी आली ना तर जास्त चविष्ट लागतं ते. आणि उकळी आलीच पाहिजे. बिना उकळीचं सूप करणच नाही, कारण त्याची चव वेगळी लागते. मग कच्चं राहतो म्हणजे सूप. हे काय दिसलं? झालंय. तर हे याच्यामध्ये कांद्याची पात सोडायची. जशी उकळी येईल ना तशी थोडी थोडी कांदा, यावेळी उकळी आलेली, त्याच्यामध्ये थोडी थोडी हळूहळू एकदम अलगद सोडायची. एक कांद्याची पात सोडली.
काय कठीण आहे सांग. केलं तर लय सोपं आहे, नाही केलं तर काहीच नाही. बिझनेस करायला माणसं घाबरतात, पण त्या बिझनेसला बघा काहीच लागत नाही, पण थोडी मेहनत लागते आणि थोडंसं डोकं लागतो करायला. खूप चांगला प्रकार आहे आणि त्या पण मस्त बनवतात एकदम मन लावून. आता हे उकळे आलेले, हे बनवता बनवता माझ्या चारही मुलांना पहिलं, माझ्या मुलांना पहिलं लागतं खायला. आता हे मी बंद करते गॅस. आपला सूप पण रेडी झालाय. कांद्याची पात दिसली पाहिजे, दिसते ना. हा. याच्यामध्ये तुम्हाला चटणी हवी असेल तर थोडीशी चटणी मी लावला खाली. म्हणजे कोणाकोणाला चटणी लागते, तिखटसाठी मी थोडीशी चटणी टाकते. या चटणीची पण रेसिपी आम्ही टाकली आहे, हो. तुम्ही बघू शकता. म्हणजे कशी अजून त्याची चव वाढली. म्हणजे तुमचे आता कस्टमर हे- मागत असतील ना जरा चटणी टाका. चटणी टाका. हा चटणी. आता मी याच्यामध्ये मंचुरियन टाकणार आणि एकदम कडक झाले. हे आवाज येतो, कुरकुरीत आवाज येतो. कुरकुरीत झाले. तुम्ही जेव्हा सेल करता ह्याच्यात सूप एवढं असतं का अजून असतं? नाही, अजून असतं. आणि तुम्ही हे बाउल कितीला विकता? हे बाउल 15 रुपये आणि याच्यापेक्षा मोठं सूप आहे, बाउल आहेत ते 20 रुपये. मंचुरियन सूप. आणि भजी तुम्ही एवढीच टाकता ना? हा, भजीमध्ये मी नूडल्स पण असतात ना. हे सूप झाले. आता आम्हाला टेस्ट करून दाखवा. कुठे गेले दीदी? टावेल काढ. तुझं नाव सांग आम्हाला. हे घ्या वहिनी तुम्ही. प्राची. तुझं नाव? आज तर आपली मजा आहे. टावेल काढ बाहेर. टेस्ट कर. खायची मजा आहे. गरम सर्वात जास्त मजा म्हणजे आपल्याला गरम गरम भेटलंय सर्व. मस्त. एक ग्लास सूप पिला ना तर दुसरं काय खायची गरजच नाही. असं एक कप किंवा एक ग्लास सूप भेटला तर फुकून फुकून खायचं. पण बस आता कशी झाली सांगा टेस्ट. हे म्हणजे एकदम मस्त छान झाले. अजून ती भजी पण खायची आहे, पण गरम आहे.